हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोळी. टुडे स्पेशलच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आजची आपली जी सेलिब्रिटी आहे तिच्या आडनावातच वाघ आहे. वयाच्या 13व्या वर्षापासून तिने अभिनयाला सुरुवात केली आणि आत्ता ती उत्तम अभिनेत्री आणि सुंदर अशी क्लासिकल डान्सर आहे. आजची आपली टुडे स्पेशल सेलिब्रिटी आहे सारंगे बिग बॉस म्हणजेच अभिनेत्री स्नेहा वाघ. मी आणि स्नेहा आज आलोय अंधेरीमधल्या द ग्रेट इंडियन ढाबामध्ये. सो स्नेहा आजच्या आपल्या एपिसोडमध्ये आली आहे आणि स्नेहाचं स्वागत मी एका खास पद्धतीने करणार आहे. त्याची स्टाईल तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे, सारंगे. आणि तुझं सारंगे स्पेशल म्हणून तुला हे नरम दिल कबाब दिल शेपचे. थँक्यू सो मच. हे आपण कधी खायचंय? आपण लगेच खायचंय ते. ओके. सारंगे दर्शना, अँड स्पेशली फॉर यू, कॉंग्रॅच्युलेशन. थँक्यू ऑन युअर पर्सनल अचीवमेंट. मे यू हॅव अ व्हेरी व्हेरी गुड लाईफ. थँक्यू सो मच स्नेहा. हे खूप भारी आहे आणि आजचा एपिसोड भारी होणार आहे, काही डाऊटच नाही आहे. सो आपण आलोय ग्रेट इंडियन धाबामध्ये आणि तुला लस्सी नकोय म्हणून तुझ्यासाठी काहीतरी वेगळं ऑर्डर केलं. त्याच्यात खूप लॅक्टोज असतो ना. जलजीरा. जलजीरा, येस. ओके, सो चीयर्स. पहिल्यांदाच भेटलोय आपण. चीयर्स. ह्याच्यातली बुंदी पण खायची आहे मला. आपण स्पून मागूया त्याच्यासाठी. पण स्नेहा, मला माहिती आहे तू खूप फूडी आहेस आणि तुला खूप खायला आवडतं, त्याच्यामुळे आपल्याला खूप खाण्याबद्दल गप्पा मारायच्या आहेत. सगळ्यात आधी कशी आहेस? मी मस्त आहे. थोडंसं मेंटली एक थोडासा ब्लॉक आला होता बिग बॉसच्या घरातनं बाहेर आल्यानंतर. पण आय थिंक कारण मी माझ्या मेंटल हेल्थला खूप जास्त इम्पॉर्टन्स देते. लाईफमध्ये एवढ्या गोष्टी बघितल्यात ना आता, त्यामुळे आता असं वाटतं की सगळ्यात पहिले जे आपण म्हणजे ना फर्स्ट प्रेफरन्स जो असतो तो स्वतःच्या हेल्थला, फिजिकल हेल्थ, मेंटल हेल्थला देणं खूप गरजेचं आहे. फॅमिलीसोबत टाइम स्पेंड केला, त्याच्यानंतर आय वॉज रेडी टू रोल. येस. आणि तुझं नवीन लुकही खूप छान आहे. थँक्यू. कसं म्हणजे अचानक कसा हा बदल झाला? माहीत नाही कसा बदल झाला. असंच मला असं वाटतं की प्रॉबेबली आतून ती एक फिलिंग आली की आय नीड टू चॉप माय हेअर. पण मला माझी बहीण म्हणाली की दीदी, इट्स नॉट जस्ट चॉपिंग युअर हेअर, इट्स ॲक्च्युली यू आर रिबेलिंग. मी म्हटलं का? ते म्हणते मुलींचं तेच असतं ना, फर्स्ट स्टेप रिबेल करायचं म्हणजे केस कापा. बट तसं नाही आहे, थोडेसे खराब पण झाले होते. तो मला ते त्यांची पण हेल्थ इम्पॉर्टंट आहे, सो आय हॅड टू चॉप इट. बाकी ज्यांना जे समजायचं ते समजू. अगदी. पण तुझं नरम दिल कबाब खाना, कारण हे तुझं खूप फेमस आहे. येस, सारंगे. पण स्नेहाच्या मित्र घरात बघत होते आणि रोज सकाळी मी तुझं सारंगे बघायचे. मला नेहमी प्रश्न पडायचा, हे कुठून आलं? तर हे कसं सुरू झालंय? म्हणजे सो बेसिकली ही साईन जी आहे ना, इट्स आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपलं हार्ट जे आहे, आपलं हृदय आहे, ते आपल्या मुठ्ठी एवढं असतं. ठीक आहे. आणि इट्स जस्ट दॅट हार्ट, आणि जे आपले वेन्स आणि आर्टरीज बाहेर पडतात ते अशाच शेपमध्ये असतात. ओके. सो बेसिकली इट इज जस्ट दॅट शेप. इट्स युअर हार्ट. इट्स बेसिकली युअर हार्ट अँड दोज आर्टरीज अँड वेन्स कमिंग आउट. तुम्ही जर बघितलं तर असंच दिसतं ते हार्ट. सो दिस इज दॅट. इट्स जस्ट अ हार्ट. आणि कोरियन लँग्वेजमध्ये सारंगे म्हणजे आय लव्ह यू. हो. सो दिस इज अ हार्ट अँड इन कोरियन लँग्वेज आय लव्ह यू. झालं असं की लॉकडाऊनमध्ये खूप जास्त कोरियन ड्रामाज आणि कोरियन म्युझिक बघायला लागले होते, त्यामुळे थोडीशी इन्फ्लुएन्स झाले होते त्याच्यामुळे. बट इट्स नाईस. आय थिंक इट्स गुड. नो, लव्ह इज पॉझिटिव्ह, सो वाय नॉट स्प्रेड लव्ह. अगदी. बाकी सगळ्या गोष्टींपेक्षा आय लव्ह यू. पण स्नेहा, तू केलेली कामं प्रेक्षकांनी खूप एन्जॉय केली आहे. तुझी प्रत्येक भूमिका त्यांच्या लक्षात आहे असं आपण म्हणूया, मराठी असू देत किंवा हिंदी असू देत. सो मला जरा काही वर्ष मागे जायचं आहे. स्नेहा, तुझं बालपण कसं होतं नेमकं? माझं बालपण, स्कूल लाईफ, अवली होते मी एकदम स्कूलमध्ये. आमची गर्ल्स स्कूल होती आणि मी क्लासिकल डान्स शिकायचं ना त्यावेळेला, त्यामुळे मी भरतनाट्यम शिकायचं. आणि मी स्कूलमध्ये पण मी प्रत्येक फंक्शनमध्ये, प्रत्येक टीचर्स डे, ॲन्युअल डे, हा डे, स्पोर्ट्स डे, सगळ्या डेजमध्ये मी खूप ॲक्टिव्ह असायचे. आणि एक मस्त आठवण सांगते. माझे घुंगरू असायचे ना, भरतनाट्यमचे पट्टा घुंगरू असं माहिती आहे ना, तर त्यातनं कधी कधी एखादा घुंगरू असा पडतो
त्या पट्ट्या घुंगरूमधलं लेदरमधनं. तर मी काय करायचं, ते घुंगरू जमा करायचे आणि ना माझ्या सायकलच्या किचनला लावायचं आणि ती किचन नेहमी माझ्या पॉकेटमध्ये असायची. तर मला किती वेळ टीचरने आणि प्रिन्सिपलने ओरडलेलंही आहे त्या बाबतीत, पण तरी मी सोडलं नाही. मी नेहमी ते पॉकेटमध्ये ठेवायचं आणि जिथे मी जायचं तिकडे त्या घुंगरूंचा आवाज येत असायचा. आणि म्हणजे ती एक अशी ओळख झाली होती की घुंगरूंचा आवाज स्नेहा आली. सो हो, मी खूप ॲक्टिव्ह होते. बट नंतर मी बाहेर म्हणजे प्रोफेशनली एवढी ॲक्टिव्ह झाले की मला असं वाटतं की माझं बालपण कुठेतरी हरवलं त्याच्यामध्ये. म्हणजे प्रॉबेबली विचार करा ना की मी जर 9th असताना मी कॅमेरा फेस करायला लागले. सो आय स्टार्टेड डुईंग टेलिव्हिजन व्हेन आय वॉज इन 9th. माझा फर्स्ट 13 इयर्स ओल्ड. त्याच्या आधीपासून मी प्रोफेशनली डान्स शिकते करते. त्यामुळे ती वर्ष काही 3-4 वर्ष प्लस 9th स्टँडर्डपासून ॲक्टिंगच्या ह्याच्यामध्ये आले. सो मला वाटतं की माझं कुठेतरी बालपण तिकडे राहिलं होतं. बट ते मी जगते, जेव्हाही जगता येईल तेव्हा. आता जगते. हो हो हो. इतकी कामं झाली, अनेक गोष्टी घडल्या आयुष्यात. आपण बोलताना तू सांगितलं होतंस कॉन्ट्रोवर्सीज बऱ्याच झाल्या तुझ्या आसपास, पण या सगळ्यातनं सुद्धा आज स्नेहा वाघ उभी आहे एका ठिकाणी. सो काय आहे तुझ्या लाईफचा मंत्र? काय हाच लाईफचा मंत्र आहे की एकतर मी ते डिसिजन घेतलंय, सो आय एम रिस्पॉन्सिबल फॉर इट अँड आय हॅव टू फेस इट. आय कांट रन अवे फ्रॉम इट. मी त्या डिसिजनपासून पळून नाही जाऊ शकत. तर मग मला त्याचे रिपरकेशन पण फेस करावे लागते. कारण आपण एखादी चांगली गोष्ट केली ते पण आपण एक्सपिरियन्स घेतोच ना की अरे हे चांगलं झालं तर ह्याचे रिपरकेशन्स आहेत, ह्याच्यामुळे ज्या गोष्टी घडल्या त्या चांगल्या आहेत. मग वाईटसाठी पण आपण तितकंच प्रिपेअर्ड असायला पाहिजे. आणि फॅमिली सपोर्ट तर असतोच आपल्यासोबत. म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये काही करा सोबत असणारच. फॅमिली इज व्हेरी स्ट्रॉंग फॉर. म्हणजे फॅमिली हा वर्ड आमच्यासाठी खूपच पॉवरफुल आहे. आणि अनफॉर्च्युनेटली आय लॉस्ट माय डॅड. बट मला कुठेही कधीतरी असं वाटतं की ही इज देअर आणि त्यांचे ब्लेसिंग्स आहेत माझ्यावरती. त्यामुळे मी कठीण परिस्थिती म्हणतो सुद्धा बाहेर येते आणि हसत बाहेर येते. सो आय बिलीव्ह इन फॅमिली बॉन्ड, कम्प्लीट फॅमिली बॉन्ड. सो स्नेहा, आपल्याला खूप खायचं आहे आज आणि ग्रेट इंडियन ढाबामधनं खूप पंजाबी स्टाईल जेवण मी आज तुझ्यासाठी ऑर्डर केलं. करेक्ट, मला आवडतं पंजाबी स्टाईल जेवण. है ना, बघूयात. सो अमृतसरी कुलचा आहे, छोले आहे. हे छोले आहेत? येस. वाव. आणि पराठे पण आहेत. वाव. आलू पराठा, गोबी पराठा. सो हे सगळं खाऊन जायचंय आज. सगळं मज्जा एका दिवसातच हॉप होऊन. सो पंजाबी मेजवानी तुझ्यासाठी आलेली आहे. कुठून सुरू करणार आहेस? आपण हे तर खाऊन झालंय. मला असं वाटतं आपण आता कुलचे आणि छोले आणि सोबत पराठा पण आहे ना. हो, म्हणजे सगळं एकत्रच घेऊया ना. एक पराठा, एक तुकडा पराठाचा घेऊया, एक कुलच्याचा घेऊया. मला असं वाटतं मी काय खावणे काय मी हावरटासारखं करते. बट इट्स गुड. तू फूडी आहेस आणि तू छान स्वतःला भारी कॅरी करतेस. पण मला सांग, हेल्थ वाईज म्हणजे तू खूप फिटनेस फ्रीक आहेस, म्हणजे कसं असतं ते? फिटनेस फ्रीक म्हणजे मी लेझी आहे थोडीशी एक्सरसाइजच्या बाबतीत. डाएटच्या बाबतीत मी थोडी कॉन्शियस आहे. म्हणजे हेल्दी खाणं मला आवडतं. म्हणजे हेल्दी म्हणजे उगीच मी साखर खात नाही, लॅक्टोज इंटॉलरंट आहे, त्यामुळे दूध आणि त्याचे प्रकार नाही माझ्याकडे. बाकी हेल्दी घरचं जेवण मला खूप आवडतं आणि तुम्हाला माहिती आहे आमच्या घरात खूप छान जेवण होतं. सो घरचं काही असू दे मी सगळं व्यवस्थित खाते. फिटनेसच्या बाबतीत मोर दॅन बिईंग लीन आणि काय म्हणतात ते झिरो फिगर पेक्षा आय बिलीव्ह इन बिईंग हेल्दी. कारण आपण सगळ्यांनी बघितलं आता जे काही झालं 2-3 वर्षात, म्हणजे तुमची इम्युनिटी कशी टॉसला जाते आणि तुम्हाला कसे आजार पकडतात आणि त्या सगळ्या गोष्टी. तर तेव्हा मी असं ठरवलं की नाही, वी विल गिव्ह फर्स्ट प्रेफरन्स टू हेल्थ. म्हणजे हेल्दी राहणं आणि फिट राहणं इज इम्पॉर्टंट. बाकी एक्सरसाइजच्या बाबतीत मी आहे थोडीशी लेझी, पण मला अदर ॲक्टिव्हिटीज करायला आवडतं. म्हणजे मला वॉकवर जायला आवडतं, मला सायकलिंग करायला आवडतं, मला स्किपिंग करायला आवडतं, योगा थोडाफार मला आवडतो. थोडाफार म्हणजे मध्ये तर मी ऑब्सेस झाले होते हॉट योगा करायला. हो, म्हणजे मला हॉट योगा म्हणजे आय वॉज सो ऑब्सेस्ड की मला तेच करायचं आयुष्यभर असं झालं होतं. आता ती पण फीज निघून गेली. बट बाकीच्या म्हणजे मला असं बीचवर जाऊन चालायला, वॉक करायला किंवा सायकलिंग करायला खूप आवडतं. सो आय बिलीव्ह इन दीज अदर ॲक्टिव्हिटीज. तुम्ही सतत म्हणजे फिट राहा, म्हणजे बी ॲक्टिव्ह इन लाईफ. म्हणजे असं लेझी, काउच लेझी नाही आवडत मला राहायला. आय लाईक टू बी ॲक्टिव्ह. ओके, सुरू कर. येस.
पण तुम्ही एक नोटीस केलं का की मी जेव्हापासून बिग बॉस मध्ये आले ना परत मी खूप बोलायला लागले. मला माहित नाही का, तू आधी कमी बोलायचीस. मी खूप कमी बोलायचे. थोडीशी इंट्रोवर्ट टाईप्स पण होते, पण मी थोडीशी खुलले आता. म्हणजे मला असं वाटतं मी थोडीशी खूप जास्त बोलायला लागले. वाव. पण तू कधी क्रॅश डाएट वगैरे केलंयस? केलं ना. कधी? मी एक शो करत होते, त्याच्यात त्यांना देवीचा रोल होता, तर त्यांना ती अशी प्रॉपर इंडियन फिगर हवी होती. आणि मी तसं पण माझे बॉडी टाईप फुल इंडियनच आहे. तेव्हा मी परत सांगू इच्छिते की मी हॉट योगा केला. खूप महत्वाचं आहे ना तुझ्या आयुष्यात हॉट योगा. आणि मी साखर आणि मीठ दोन्ही सोडलं. साखर आणि मीठ सोडलं? दोन्ही सोडलं होतं. पहिले खूप त्रास झाला, BP मध्येच लो होऊन जायचं, बऱ्याचशा गोष्टी व्हायच्या. बट आय डिड नॉट गिव्ह अप. म्हणजे मी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी चॉकलेट सोडलं होतं त्या डाएटसाठी. बट 1.5 महिन्यात आय वॉज लुकिंग सो हॉट. म्हणजे आता पण मी ते फोटोज बघितले ना की मला असं वाटतं ही मी आहे, ही मी आहे, ही मी आहे. पण ते सगळं बघून परत असं वाटतं की आपण परत सगळं करावं? नाही, खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टीमध्ये, खूप त्रास होतो. आय विल नॉट बी म्हणजे मी अशी पण आय वुड लव्ह टू बी लाईक दॅट. बट हळूहळू तो क्रॅश डाएट ह्याच्यासाठी होता कारण कमी वेळेत मला ते अचीव करायचं होतं. बट हळूहळू आय वॉन्ट टू बी देअर अँड इट बिकॉज इट मेक्स मी लुक व्हेरी गुड अँड व्हेरी हॉट. सो स्नेहा, हॉट योगा तर झाला, म्हणजे ऑब्सेस्ड आहे तू त्यासाठी. पण तुझे मील्स कसे असतात? म्हणजे तू 2-2 तासाने खाणारी पर्सन आहेस का? ब्रेकफास्ट, लंच अँड डिनर अँड देन यू आर डन? कसं आहे? म्हणजे मी खाण्याच्या बाबतीत खूप फसी आणि मूडी आहे. मला भूक लागली की जेवण पाहिजे, माझं असं आहे थोडंसं. मग ते जे खाते मी ते इम्पॉर्टंट आहे की मी ते काय खाते. बाकी असं काय नाही, मूडच्या हिशोबाने. आता भूक लागली, आवडलं हे खायचं, असं असतं. काय असतं पण तुझ्या मील्समध्ये काय असतं? मोस्टली राईस. हां, राईस असतो माझ्या मीलमध्ये, कारण तो आमच्या DNA मध्ये. आणि मी कुठेतरी वाचलं आहे की ज्या गोष्टी तुम्ही लहानपणापासून खातायत त्या गोष्टी कधी सोडायच्या नाही. सो राईस माझ्या मीलमध्ये असतोच असतो. व्हेजिटेबल्स असतात भरपूर. नॉनव्हेजमध्ये चिकन असतं. चिकन बिकॉज ऑफ प्रोटीन मध्ये मी काही काळासाठी सोडलं होतं पप्पांसाठी, बट नाव आय एम बॅक टू इट. आणि नट्स असतात मध्ये भरपूर सारे. खजूर असतो, आमंड मिल्क असतं, सोया मिल्क असतं, असं बऱ्याचशा गोष्टी असतात. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी मला आय मीन डिवाइड करून मी दिवसभरात खात असते, भरपूर खाते. म्हणजे असं नाही की 2 तासांनी खाल्लंच पाहिजे, असं काही नाही असं तुझं? नाही. असं मला असं वाटतं ऑलवेज लिसन टू युअर बॉडी. ती आपल्याला सांगते की आता भूक लागली आहे, थोडंसं लो फील झालं, शुगर पाहिजे, थोडंसं असं BP हे झालं, मीठ पाहिजे. हे आपली बॉडी आपल्याला सांगते. ते आपल्या बॉडीचं ऐकायचं. आणि तसं म्हणजे भूक लागली की आपल्याला बॉडी सांगते की आता कधी कधी काय होतं म्हणजे का असं असतं की पाऊस पडला की आपल्याला भज्या खाव्याशा वाटतात तेलकट, बिकॉज ते वेदर तसं असतं आणि आपल्या बॉडीला ते रिक्वायर्ड असतं. थंडीमध्ये आपल्याला खूप गोड खावंसं वाटतं कारण थंडीमध्ये आपला BP लो होतो. हो, तो BP लो नको व्हायला म्हणून आपली बॉडी शुगर डिमांड करते. सो आय फील आपली बॉडी नेहमी डिमांड करते की आपल्याला काय पाहिजे. कधी कधी मी पोळी नाही खात, गहू मी अवॉइड करते कारण गहू मला पचतच नाही. बट कधी कधी असं होतं की खूपच पोळी खायची इच्छा होते. मी मम्मीला म्हणते मम्मी पोळी खायची इच्छा होते, मम्मी म्हणते खा. जेव्हा ती गोष्ट इच्छा होते म्हणजे तुमच्या बॉडीला ती गरज आहे त्यावेळेला. सो ऑलवेज लिसन टू युअर बॉडी. वा, हे खूप भारी आहे. पण चीट डेज, आता स्ट्रिक्ट डाएट प्लॅन नाहीये बोलल्यावर तू बाहेर पण खात असशील, राईट? फेवरेट चीट मील काय ते सांग. चीट मील माझं पास्ता, चीझी पास्ता, पिझ्झा, ह्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. आणि आय एम अ सक्कर फॉर चॉकलेट केक. म्हणजे तो जो फ्लावरलेस चॉकलेट केक असतो ना, तर ब्लॅक कॉफी आणि चॉकलेट केक हा म्हणजे मला कधी माझं मूड ऑफ असेल किंवा मला स्वतःला पंप करायचं असेल किंवा स्वतःला बूस्ट करायचं असेल, स्वतःला खूप असं छान फील करायचं असेल ना, तर चॉकलेट केक आणि ब्लॅक कॉफी हे कॉम्बिनेशन इज कॅन नॉट बीट एनिथिंग एल्स. आणि चीट डेज किती असतात? रोजच चीट होतात कुठल्या ना कुठल्या बाबतीत. बट अगदी स्ट्रिक्ट डाएट करत असताना चीट डेज 20 डेज नंतर येतात. म्हणजे 20 दिवसानंतर एकदा मला चॉकलेट खायला मिळतं. असं पण मी डाएट केलं. पण ते काय असतं मग तुझं स्ट्रिक्ट डाएट काय असतं? मग स्ट्रिक्ट डाएट तेच असतं. फॉर एक्झाम्पल सकाळी मॉर्निंगमध्ये ब्रेकफास्ट असतो, बट ब्रेकफास्ट इज हार्डकोर बॉइल्ड एग, तो पण एक.
आणि छोटंसं सँडविच किंवा एखादा छोटासा पराठा किंवा पोहे थोडेसे किंवा उपमा थोडासा असं ते. आणि दुपारी 4 चिकनचे पीसेस छोटे छोटे आणि पालक भात मोजलेलं. मोजलेलं पालक भात. हा माझा स्ट्रिक्ट डाएट आहे, म्हणजे पालक राईस अँड चिकनचे पीसेस. मग ते बॉइल्ड थोडेसे ग्रेव्ही तरी चालते. आणि मग चहा तर मी चहा कंटिन्युअस पिऊ शकते. चहा आणि विदाउट शुगर. विदाउट शुगर. मी स्टिविया यूज करते शुगरच्या ऐवजी. तो चहा आणि कॉफी मी कंटिन्युअसली पिऊ शकते. कॉफी फक्त ब्लॅक कॉफी, चहा कमी दूधवाली. आणि मग संध्याकाळी चिकन सूप. हे स्ट्रिक्ट डाएट आहे, पण त्याच्यामध्ये पण मीठ मोजून अगदी. आणि साखर अजिबात. पण तू डेली सोप खूप केलेत आणि खूप काम असतं, म्हणजे दिवसाचं 13-14 तास वगैरे शूट होतं. रात्री पण कधी कधी नाईट शिफ्ट वगैरे करावे लागते. पण अशा याच्यामध्ये एका ऍक्ट्रेसला तिची हेल्थ मॅनेज करणं सोपं असतं, कठीण असतं? कठीण असतं थोडंसं, पण बघा माझ्याकडे धष्टपुष्ट खात्या पित्या घरची आहे, तर माझ्यामध्ये ऑलरेडी स्टोर्ड एनर्जी आहे भरपूर. सो जरी मी कमी खाल्लं तरी आय कॅन यूज अप माय स्टोर्ड एनर्जी. बेसिकली डाएटचा हाच फंडा असतो की तुम्ही डाएट करा आणि तुमच्या बॉडीमधली जी स्टोर्ड एनर्जी आहे ती यूज करा. सो काम ऍक्टिव्ह राहिलो की स्टोर्ड एनर्जी पण यूज होते, तुम्ही खाता पिता पण आहे, तुमचं मेटाबॉलिक रेट पण चांगला राहतो, सगळं व्यवस्थित राहतं. बट फॉर दॅट यू हॅव टू बी ऍक्टिव्ह. आणि सेटवर चहा सतत असतो ना, चहा दो, कॉफी दे. मग तुझं होतं असं? हो, ब्लॅक कॉफी सतत पित असते, चहा पण सतत पित असते. चहा मला खूप आवडतो, म्हणजे असं काहीतरी, म्हणजे साखर नसते चहामध्ये, स्टिविया असते, त्यामुळे असं काही गोड खावंसं वाटलं किंवा छान असं काहीतरी करावं असं वाटलं तर मला चहा पाहिजे. आणि माझा जो मॅन फ्राईड आहे, म्हणजे जो मला हँडल करतो सेटवरती, तर आता जितकेही होऊन गेले त्यांना सगळ्यांना माहिती की माझ्या नजरेत त्यांना कळतं की मॅडमला चहा पाहिजे की कॉफी पाहिजे. सो सो ते एक छान असतं. ते लोक मला इतके छान ओळखतात की म्हणजे माझ्या नजरेतनं आणि माझ्या एक्सप्रेशनवरनं कळतं की आता चहा पाहिजे किंवा आता कॉफी पाहिजे मॅमला. सो आय थिंक आय एम ब्लेस्ड फॉर दॅट मॅटर. जेवणाच्या बाबतीत आय एम ब्लेस्ड. पण आता मलाही माहिती आहे की तुझी मम्मी कमाल जेवण बनवते, खूप छान जेवण बनवते. हो. काय सगळ्यात जास्त आवडतं आईने बनवलेलं? माझ्या मम्मीने बनवलेलं काहीही मला आवडतं, म्हणजे काहीही. म्हणजे तिने साधी पोळी जरी लाटली ना तरी ती दुनियात सगळ्यात वेगळी पोळी असते माझ्यासाठी. तिने साधा भात, म्हणजे भात तर नाही बट एक नॉर्मल खिचडी जरी बनवली ना, साधी वरण जरी केलं, म्हणजे ग्रेव्ही जरी बनवली तरी ती माझ्यासाठी खूप वेगळी असते. पण माझ्या मम्मीच्या हाताला खूप जास्त चव आहे. म्हणजे आमच्या घरात आय थिंक तिच्याऐवजी आम्ही कोणाला जेवण बनवू देत नाही, अनलेस अँड अंटिल माझी बहीण बनवते, बट आम्ही कोणालाच जेवण बनवू देत नाही, कारण आम्हाला एवढी सवय झाली मम्मीच्या हाताच्या जेवणाची. आणि मला वाटतं प्रत्येक घरात हेच असतं की आईने बनवलेलं जेवण म्हणजे स्वर्ग असतो. बट आय डोंट नो, समहाव मम्मीने काहीही बनवलं, म्हणजे साधी खोबऱ्याची चटणी जरी बनवली ना तरी ती माझ्यासाठी आउटस्टँडिंग असते. म्हणजे एक मम्मीला म्हटलं की मम्मी काहीच खावंसं वाटत नाही, फक्त वरण भात बनवून देतं. माझी मम्मी बिना फोडणीचं वरण सुद्धा मला जे बनवून देते ना तेही मला खूप आवडतं. सो आईची माया. सो एक असा कोणता पदार्थ आहे का जो तू आईला नेहमी करायला सांगत असतात की तुझ्या हातचा कर? चिकन करी. आमच्या घरात ग्रेव्ही ती माहिती असतं, ते काजू बदाम आणि वॉलनट्स टाकून करतात बेसिकली, तशी ग्रेव्ही बनते. आणि ती माझ्या मम्मीच्या हातची ग्रेव्ही खूप छान असते. सो माझ्या लाईफमधला सगळ्यात आउटस्टँडिंग कुठला जर पदार्थ, म्हणजे माझा फेवरेट जर माझ्या दिल के करीब एकदम एखादी गोष्ट असेल तर दॅट इज चिकन ग्रेव्ही अँड राईस. आणि त्यातला तर जर ती मम्मीने बनवलेली असेल तर मग स्वर्गच स्वर्ग. आणि बहिणीने बनवलेलं काय आवडतं? तुमच्या दोघींचा बॉन्ड इतका कमाल आहे. हो, बहिणीने बनवलेली. बहीण माझी ना वरणाला जो तडका देते, फोडणी जी देते ती मला खूप आवडते, कारण तिने दिलेली फोडणी लगेच कळते की ही तिने दिलेली फोडणी आहे. आणि बहीण असे काही पदार्थ, ती पोळ्या छान बनवते, ती ॲक्च्युली सगळंच छान बनवते. ती खूप अशी होमली आहे, ती अशी होम मेकर आहे. म्हणजे तिला असं घर असं, म्हणजे तिला आवडतं असं लोकांना जेवण खाऊ घालायला वगैरे सगळं. शी इज व्हेरी होमली अँड व्हेरी वॉर्म. तर मला वाटतं तिने सगळंच बनवलेलं छान असतं. भाज्या ती खूप छान बनवते. ती स्वतः खूप अशी टुवर्ड्स व्हेजिटेरियन फूड आहे, त्यामुळे ती भाज्या खूप छान बनवते. ऑब्व्हियसली डाळीला फोडणी तर खूप छान देतेच वरणाला ती. बाकी सगळं ठीक आहे, म्हणजे बाकी नॉर्मल. मम्मी झालं, बहीण झालं, तर स्नेहाचा टर्न आहे. स्नेहा अशी फार किचनमध्ये रमत नाही. स्नेहाला हातच दिले नाही देवाने किचनवाले. म्हणजे
म्हणजे मी जेव्हा किचनमध्ये एखादी गोष्ट बनवायला जाते तेव्हा आमच्या घरातल्यांना भीती असते की आयदर हात कापून घेईल किंवा भाजून घेईल किंवा काय ऍक्सिडेंट करेल किंवा आतापर्यंत असं झालेलं नाही की मी किचनमध्ये गेले आणि काहीतरी पाडलंय खाली. म्हणजे बरणी फुटू दे, कप फुटू दे, मसाले पडतात, डाळ खाली पडते, तांदूळ पडतात, असं सगळं काहीतरी होतं. कारण सवयच नाही आहे ना किचनमध्ये. बेसिकली झालं असं की लहानपणापासून बिकॉज एवढं काम केलंय की किचनमध्ये रमण्यासाठी तेवढा वेळच मिळालेला नाही आहे. जेव्हा किचनमध्ये काम करण्याची वेळ आली तेव्हा असं झालं की क्विक सगळं पाहिजे होतं, तर मग ते नाही जमलं मला आणि मग त्याच्यामुळे ते ॲक्सिडेंट्स होतात. आणि मग मी अवॉइड करते किचनमध्ये जाणं. पण मी कधी कधी बनवते, असं काही नाही. म्हणजे मॅगी खूप छान बनवते, पण त्याला कुकिंग म्हणत नाही. त्याला कुकिंग म्हणत नाही, बट स्टील आय ट्राय माय लेवल बेस्ट. मी वरण खूप छान बनवते. म्हणजे अगदी ती आपली घाटी डाळ असते ना, ती खूप छान बनवते. मला ती आवडते भरपूर. आणि मॅगी आणि घाटी डाळ. पण तू बनवलेली रेसिपी फसली आहे कधी? हो, नेहमी फसतात. कधीतरी मीठ जास्त होतं, कधीतरी मसाले कमी पडतात, सो नेहमी फसते. आणि एक साधा मी भात जरी लावला असतो तरी तो करपतो. आता त्याच्यात काय एवढं रॉकेट सायन्स नाही आहे, बट स्टील म्हणजे एक गोष्ट सांगावीशी वाटते इथे. आमचे पप्पा जे होते ते ना, माझ्या हातचं किती फसलेलं जेवण असायचं ना तरी विदाऊट कंप्लेंट खायचे ते. विदाऊट कंप्लेंट. आणि खूप असंच म्हणजे आवडीने खायचे. आणि त्यांना असं खूप कौतुक असायचं की माझ्या मुलीने जेवण बनवलेलं आहे. मी पण, माझी बहीण तर चांगलं बनवतेच, पण मला माहिती की ते फसलेलं. आणि मी खाल्ल्यानंतर मला असं कळतं की पप्पा याच्यात मसाला जास्त झाला किंवा हे जास्त झालं. नाही म्हणे छान आहे म्हणून त्यांनी विदाऊट कंप्लेंट त्यांनी नेहमी खाल्लं. सो या, आय मिस माय डॅड फॉर दॅट मॅटर. तू ब्रेक घेतलायस, तुला सगळं खाऊन जायचं आहे. हे ना, मी खूप जास्त बोलायला लागले. व्हेरी नाईस. पण खूप छान एक्सप्रेस करतेस तू. पण सगळ्यात एक ठिकाण असतं जिकडे आपल्याला खायला जायला खूप आवडतं. तसं कोणतं आहे तुझं? इथेच जवळपास एक जागा आहे इंडिगो नावाची, इंडिगो डेअरी. तिकडचं जेवण मला खूप आवडतं. खूप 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 म्हणजे खूप जास्त आवडतं. आणि मला असं वाटतं की मी मुंबईचे सगळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाल्लेले. हो, सगळ्या. आय थिंक इथे मी पहिल्यांदा आले, बट बेसिकली मी सगळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाल्लं. एक माझी सगळ्यात फेवरेट एशियन जागा आहे यावच्या. तिकडे एशियन फूड मिळतं, ते अमेझिंग असतं. आणि हाजी अलीची क्रीम मला खूप आवडते. फालुदा खूप म्हणजे प्रचंड आवडते. म्हणजे मिक्स्ड फ्रूट क्रीम हाजी अलीची, मी वेडी आहे त्याच्यासाठी. मी कित्येकदा दहीसर ते हाजी अली फक्त ती क्रीम खायला गेले. इतकंच नाही तर मी जे नरिमन पॉईंटचं ओबरॉय आहे तिथे मी रात्री जाऊन ब्लॅक कॉफी सुद्धा ऑर्डर केली. का तर फक्त त्या ब्लॅक कॉफी बरोबर जे येतात ना कुकीज त्यांचे, ते एवढे यमी असतात आणि फक्त त्यांच्याच बेकरीमध्ये बनतात ते कुकीज. ते फ्रीचे कुकीज खायला मी तिथपर्यंत गेले. सो आय एम अ कम्प्लीट फूडी फॉर दॅट मॅटर. कम्प्लीट फूडी. पण मग स्ट्रीट फूड आवडीचा विषय आहे? हो. मला तू जातेस? हा. म्हणजे थोडंसं फक्त पाणीपुरी खायला ऑकवर्ड फील होतं. आणि आता तर जास्त होतं. कारण बिग बॉस नंतर मला असं वाटतं की एक महाराष्ट्रामधलं, कारण पहिले कसं होतं की स्नेहा वाघ ही हिंदी सिरियल्समध्ये काम करते आणि मराठी पब्लिक म्हणजे त्यांचं असं असायचं की एवढं मला कोणी मराठी पाहायलाय, आठवत नाही कुठे पाहिलंय. सो मला एक स्किल जमली आहे इतक्या वर्षात. मी एक शिकली ही गोष्ट की जेव्हा मी बाहेर जाते पब्लिकमध्ये तेव्हा लोक ना, म्हणजे बिकॉज हिंदी सिरियल्समध्ये माझा लुक थोडा वेगळा असतो, त्यामुळे पटकन रजिस्टर व्हायला त्यांना वेळ लागतो. म्हणजे ते लोक असे बघतात माझ्याकडे, मला अरे हिला कुठेतरी बघितलंय, मग बघितलंय मग कुठलं, अरे अच्छा त्या सिरियलमध्ये बघितलं तीच आहे का, मग ते शोधायला लागतात फोनवर वगैरे, गुगल करून वगैरे. आणि मग ते नंतर ते तेवढ्या वेळात ना मी तिकडून निघून जाते. सो मला ही स्किल जमली आहे. बट आता काय झालंय बिग बॉसमुळे, बिकॉज बिग बॉसमध्ये जशी मी आहे, जशी दिसते तशी मी लोकांना दिसले, त्यामुळे अगदीच स्ट्रीट फूड खायला जमत नाही आहे. कारण त्या दिवशी मी फक्त एकच दिवस मला मोमोज खायचे होते म्हणून मी गाडी थांबवली होती. तर ते मोमोज खाल्ल्यानंतर मी गाडी फिरवून सिग्नलपर्यंत जाईपर्यंत 2 मुलं बाईकवर आले आणि काचवरती हे करून बोलतात की मॅडम प्लीज काच खाली करा. आणि सिग्नलवरती गाडी उभी आहे, सारंगेकर आम्हाला फोटो काढायचा आहे. मी म्हटलं अरे तुम्ही वेडे आहात का, इकडे सिग्नलवरती गाडी उभी आहे, कधी पण सिग्नल ग्रीन होईल काय, मागून हॉर्न वगैरे. पण बट इट वॉज व्हेरी स्वीट. आय मीन इट वॉज
इट वॉज अ गुड एक्सपिरियन्स. म्हणजे मला पहिल्यांदा मी असं काहीतरी एक्सपिरियन्स केलं आणि माझ्यासाठी खूप इट वॉज व्हेरी न्यू अँड इट वॉज सो गुड की म्हणजे चालता बोलता लोक ओळखायला लागले. आणि पटकन ते स्नेहा नाही बोलत तर ते म्हणतात सारंगे सारंगे किंवा सारंगे स्नेहा. आणि बिग बॉस पण असं झालं की फक्त बिग बॉस नाही म्हणत, कोणी पण आता सारंगे बिग बॉस म्हणतात. सो इट हॅज बिकम माय आयडेंटिटी आणि मला ते खूप आवडतंय. बट हां, स्ट्रीट फूड म्हटलं तर मला रस्त्यावरची पाणीपुरी खूप जास्त आवडते, जी मी आता खूप दिवस म्हणजे थोडेसे अवॉइड केले होते, पण मला परत खायची आहे. शॉर्मा मला खूप आवडतो, मोमोज आवडतात. अजून काय असतं स्ट्रीट फूडमध्ये, पावभाजी आवडते मला. हां, ह्या सगळे 4-5 मेन गोष्टी ज्या आहेत त्या खूप आवडतात. अजून काय असतं? खूप असतं. दहीपुरी नाही, दहीपुरी नाही आवडत मला, पाणीपुरी आवडते. हां, मला चायनीज पण जे आपलं ते ठेव कढईत बनतात हां, ते खूप आवडतं, कारण त्याच्यामध्ये ज्या फ्लेम्स येतात ना त्याच्यामुळे ते थोडंसं जळतं आणि मग ते असं खूप यम्मी लागतं, ते पण आवडतं. पण मग तू कधी नाईट लाईफ मुंबईमध्ये एक्सप्लोर केली आहेस खाण्यासाठी फक्त? हो, ऑब्व्हियसली कित्येकदा. पहिले खूप केल्या त्या गोष्टी, आत्ता नाही जमत, आत्ता नाही करू शकत. म्हणजे अगदीच जाऊन तिकडे आपलं टाऊनला जाऊन तिकडचं किमा पाव वगैरे खाणं रात्रीच्या, त्या पण सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. जसं तुम्हाला मगाशी म्हणालीस की त्या 1-1.5 महिने तू मीठ आणि साखर खाल्ली नव्हतीस त्या परफेक्ट शेपमध्ये येण्यासाठी, पण असा एखादा पदार्थ आहे जो तू सॅक्रिफाईस केलास नाही खात? अजूनपर्यंत नाही सॅक्रिफाईस, त्यावेळेला केलं होतं मी सॅक्रिफाईस. चॉकलेट सॅक्रिफाईस केलं होतं आणि मला चॉकलेट बघितलं की रडायला यायचं, कारण मला चॉकलेट प्रचंड आवडतं. डार्क चॉकलेट हा माझा जीव की प्राण आहे. मी आय थिंक मी आयुष्यात खाणं सोडून देऊ शकते आणि चॉकलेट फक्त खाऊ शकते. हो, हां, एवढं मला चॉकलेट आवडतं. आणि त्याच्यामुळे त्यावेळेला जेव्हा मला असं माझ्या डायटिशियनने सांगितलं की नाही तुला चॉकलेट सोडावं लागेल, कारण त्याच्यातही डार्क चॉकलेट म्हटलं की त्याच्याही शुगर असते. हो, मग सोडून दिलं. पण जेव्हा 20 दिवसानंतर मला चॉकलेट खायला मिळालं, माझ्या डोळ्यातून पाणी आलं होतं. पण जर तुला कोणीतरी सांगितलं की तुला चॉकलेट खायचंच नाहीये लाईफ टाईम, तर काय होईल? म्हणजे तुला काढून घेतलं तुझ्याकडनं चॉकलेट, तर काय होईल? ती लहान मुलं नाही का करतो आदळापट वगैरे, तसं काहीतरी होईल. सो आपण डेझर्ट खायला जरा या मोकळ्या हवेमध्ये, मोकळ्या हवेत, हो, छान वेदरचा आनंद घेत. तू पण आता फिरायला पण गेली होतीस ना डेलामध्ये, तिकडे काय खाल्लंस ग? आंबी व्हॅली. हां, तिकडे व्हॅलीमध्ये भरपूर जलेबी खाल्ली म्हणजे सकाळच्या ब्रेकफास्टला जलेबी, दुपारच्या लंचला जलेबी आणि रात्रीच्या डिनरला पण जलेबी. असं मी तिकडे खूप जास्त जलेबी खाल्ली, म्हणजे ती प्युअर घी मध्ये अशी तळलेली, गुळाच्या पाकात वगैरे अशी. तुझं आवडतं कॉम्बिनेशन आहे ना जिलेबी आणि दही. जिलेबी आणि दही, म्हणजे हे खूप लोकांना असं खूप असं आश्चर्य वाटतं की ही जलेबी आणि दही कशी खाते. बट जलेबी आणि दही असं म्हणतात की हे जर सकाळी सकाळी तुम्ही रोज खाल्लं ना, तर तुमच्या ॲक्च्युली पोटाचे जे थोडेसे जे ॲसिडिक गोष्टी असतात ना त्या पण निघून जातात. काय म्हणतात त्याला? पित्त. ओके, ते निघून जातं. व्हेरी नाईस. आणि मूग डाळ हलवा तिने मागवलाय, थंड खूप आहे म्हणून जास्त थंड नको, सो मी लस्सी कंटिन्यू करते. आणि स्नेहा, येस, तुम्ही नाही खाणार आहे? नाही, अच्छा, मी मीच लस्सी खाणार आहे. हो, ओके, तुझ्यासाठीच आहे ते, खूप तूप घातलेलं मूग डाळ हलवा. तुला खूप स्वीट टूथ आहे ना? स्वीट टूथ नाही असं नाही आहे, बट काही गोष्टी आवडतात, त्या खायला आवडतात. म्हणजे जसं जिलेबी आवडते खायला, पण ती पण अशी अगदी साखरेतली गोड गोड नाही, ती गुळातली जी असते, गुळाच्या पाकाची असते, जी थोडी कमी गोड असते, ती आवडते. ओके, मूग डाळ हलवा खाऊन सांग कसा आहे. थोडी चांगलं आहे. ॲक्च्युली है ना? व्हेरी नाईस. सो स्नेहा, खूप गप्पा मारल्या तुझ्याशी मी. एक छोटासा खेळ खेळूया आपण. खेळ? हां, ज्याचं नाव आहे स्वीट, सॉल्टी अँड ऑल दॅट. अच्छा. फूड रिलेटेड काही प्रश्न असतील, क्विक उत्तर द्यायची आहेत. स्नेहाचा आवडता अनहेल्दी पदार्थ? अनहेल्दी खूप आहेत ना? नाही, अनहेल्दी काहीच नाही, सगळं हेल्दी आहे. मोमोज अनहेल्दी आहेत हो. मैदा. अच्छा, अनहेल्दी आहे. मैदा आपण अवॉइड करतो ना. मग तो असेल बहुतेक. मॉर्निंग कॉफी की चहा? दोन्ही. म्हणजे सकाळी उठल्या आधी कॉफी, ब्लॅक कॉफी, मग त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर नाश्त्याबरोबर चहा. आवडतं रेस्टॉरंट? इंडिगो, जसं मी सांगितलं ते. फास्ट फूड खायला तू किती वेळा बाहेर जातेस? भरपूर. स्नेहा, वडापाव कसा बनवतात?
वडापाव कसा बनवतात हां. कसा बनवतात सगळ्यांना माहिती. बटाट्याची भाजी बेसना असे हे गोळे करून बेसनामध्ये हे करून तळतात. झालं. तू कधी ट्राय केलास बनवायला? नाही, खायला भरपूर ट्राय केले तर. ओके. वरण भात, पुलाव की बिर्याणी? वरण भात. मिसळ पाव की वडापाव? अरे बापरे, डिफिकल्ट आहे. वडापाव. फॅन्सी रेस्टॉरंट्स की स्ट्रीट फूड? ऑल टाइम फेवरेट? दोन्ही. ओके. जर स्नेहाला जेवण करून वाढायला सांगितलं तर ती काय बनवून वाढू शकते? बटाट्याची भाजी, वरण भात, लोणचं तर रेडीमेड असतं, पापड ओव्हनमध्ये आजकाल होऊन जातो. बेक होतो. पोळी मी रिस्क नाही घेणार, पण तरी बनवेन पोळी. म्हणजे असं हां एवढं बनवू शकते. नाईट क्रेविंग्स कसले असतात? चॉकलेट. बीन ईटिंग काय करतेस? बिंज इटिंग, पॉपकॉर्न, नाचोज, एवढंच असतं. पॉपकॉर्न आणि नाचोज मोस्टली बिंज इटिंग. TV बघता बघता. आईस्क्रीम, चॉकलेट, केक, पुरणपोळी की गुलाबजाम? मला याचं उत्तर माहिती आहे तरी पण ऐकायचंय मला. चॉकलेट. चॉकलेट. चॉकलेट केक. ओके. दोन्ही म्हणजे चॉकलेट केक, चॉकलेटचा केक. सो चॉकलेट सगळीकडे चॉकलेट आहे ना. तुला चॉकलेट खूप गिफ्टही मिळत असतील ना? हो. हां म्हणजे एवढं सुद्धा झालं की माझे फ्रेंड्स कधी आमचं भांडण वगैरे झालं किंवा मूड अपसेट असला की माझ्याकडे चॉकलेट येतं. चॉकलेट आणि फुलं हे ठरलेलं असतं की चॉकलेट आणि फुलं आली म्हणजे स्नेहा खुश. सो स्नेहा, मी याआधीही तुझ्याशी गप्पा मारल्या होत्या. आज टुडे स्पेशलच्या निमित्ताने मला फूडबद्दल तुझ्या जाणून घेता आलं. सो थँक्यू सो मच, तू इकडे आलीस आणि इतक्या छान गप्पा मारल्या. सो हा हलवा तुला संपवायचा आहे. प्लस आणखी नाही काहीतरी ऑर्डर करून तुला खायचं आहे ना इथे? नाही, बस डन, पोट भरलं. ओके, सो आपण हे संपवूया आणि थँक्यू सो मच वन्स अगेन. थँक्यू सो मच राजश्री मराठी. थँक्यू दर्शना. येस, मजा बाय. आली. या, Bye bye. थँक्यू. बाय. सारंगे. हे तर पाहिजेच.